आता एकमेव नाव असं आहे की 100% टक्कर देणारा माणूस विजयशी उतरे, विजयशी उतरे, हे तर काय आता भविष्य नाही कोणाला सांगायची. बाळासाहेबांची शिवसेना पक्षाच्या बांधणीसाठी विजय शिवतारे बारामतीत आले होते, त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. आपण बारामती लोकसभा निवडणूक लढवण्यास तयार असल्याचं त्यांनी सांगितलं. येणाऱ्या 2024 बारामती लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांना एकमेव टक्कर देणारा उमेदवार विजय शिवतारे असणार, यात कुठलीच शंका नाहीये. येणाऱ्या निवडणुकीत कुठलीही तडजोड होणार नाही, जनतेची इच्छा असेल राष्ट्रवादी विरोधात सर्व पक्षांनी सांगितलं तर बारामती लोकसभा मतदारसंघातून मी निवडणूक लढवण्यास केव्हाही तयार असल्याचं माजी मंत्री विजय शिवतारे म्हणाले. येणाऱ्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही उमेदवार म्हणून इच्छुक आहात का? असं आहे की आता एकमेव नाव असं आहे की 100% टक्कर देणारा माणूस विजय शिवतारे, हे तर काय आता भविष्य नाही कोणाला सांगायची गरज. कुठच्याही प्रकारची कॉम्प्रोमाइज कुठच्याही प्रकारचे हे होणार नाही. परंतु ही परत मी एकदा सांगतो की वैयक्तिक लढाई नाही, सर्व पक्ष सर्व लोक यांनी मिळून एकत्रितपणे सांगितलं की बापू तुम्हालाच आता हे काम करावं लागेल, तर निश्चितपणे मी ते करेल. माझा वैयक्तिक स्वार्थ त्याच्यात काही नाही, परंतु इतिहास घडवण्यासाठी सुद्धा तुमच्यात बळ लागते, इतिहास पुरुष होण्यासाठी सुद्धा तुमच्यात बळ लागते आणि सात्विक भाव असावे लागतात. पूर्णपणे ताकदीने निर्भयपणे धाडसाने ते काम करायची हिंमत असावी लागते. ते सगळे गुण देवाच्या दयेने माझ्याकडे आहेत आणि त्यामुळे जर सर्वांची इच्छा तशी असेल आणि म्हणून मी इथे सांगितलं पार्टी बिटी कुछ नाही. जे ज्या या अपप्रवृत्तीच्या विरोधात आहेत, मग तो अगदी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असो, आहेत माझ्या कॉन्टॅक्टमध्ये राष्ट्रवादीचे लोक मला बोलत असतात बापू नाही पटत आम्हाला, पण करायचं काय, आमचं आम्ही काय करू शकतो, लगेच टाचेखाली घेतील आम्हाला. त्यामुळे योग्य वेळ येऊ द्या म्हणे, योग्य वेळ आल्यानंतर आम्हाला जे करायचं ते आम्ही करू. ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते देखील बोलत आहेत. मी इंदापूरमध्ये होतो तिथे देखील तीच भावना लोकांनी व्यक्त केली आणि म्हणून मी असं म्हणणार नाही की माझा काही स्वार्थ आहे त्याच्यापटी, पण जर जनतेची इच्छा असेल, सर्व पक्षांनी एकत्रितपणे हे केलं, सर्व नेत्यांनी एकत्रितपणे जर ठरवलं, तर मग हे शिवधनुष्य पेलण्याची शक्ती आणि ती जबाबदारी मी निश्चित घेईल. तुमचा विषय आला की बारामतीचा आमदारांचा एक डायलॉग ऐकवला जातो, मला आमदार कसा होत आहे ते बघतो. म्हणून मी आता डायलॉग मारला. गाव पेटवायला एकच माणूस पेटू शकतो. जर तो डायलॉग अजित पवारांचा आहे, मी आता बोलतो की तो कसा आहे निवडून येऊ कधी बघणार असं बोलणारे अजित पवार स्वतःच्या पोराला निवडून आणू शकले का? निगेटिव्ह करायला काय, आग लावायला एक माणूस कोणी, निगेटिव्ह काम करायला सोपं आहे. म्हणजे वैयक्तिक त्यांच्यावर टीका देखील नाही, पण एवढीच ताकद असेल तर मग निवडून आणलं पाहिजे होतं मुलाला. एवढीच ताकद असेल तर राज्याचा मुख्यमंत्री राष्ट्रवादीचा झाला पाहिजे. 50-60 वर्षात हे जात नाही, लोक यांना मतदान करत नाहीत. भीतीपोटी काही ठिकाणी लोक हे सगळं करतायत. राज्य सहकारी बँक, डिस्ट्रिक्ट बँक, साखर कारखाने, दूध डेअरी, विकास सोसायटी, ग्रामपंचायत, सगळी यांचे लोक असल्यामुळे सर्वसामान्य माणूस घाबरतो. बाबा काय जर मी जर काय थोडासा जरी मी अग्रेसिव्हपणा केला तर माझं दूध घेतलं जाणार नाही, माझा ऊस तोडला जाणार नाही, मला कर्ज दिला जाणार नाही, मला शाळेत ॲडमिशन दिलं जाणार नाही,